नमस्कार, मराठी सुगरणमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत थंडीपासून शरीराचा बचाव करण्यासाठी स्पेशल काढा। हा काढा पिल्याने आपल्या शरीराची प्रतिकारक क्षमता वाढते, म्हणजे इम्युनिटी पॉवर वाढते। आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्दी, खोकला, पडसे, त्यानंतर कफ यापासून आपल्या शरीराचे संरक्षण होते। तर थंडीमध्ये दररोज हा काढा पिल्याने आपल्या शरीराला खूप सारी ऊर्जा मिळते आणि खूप सारा फायदा होतो। काढा बनवण्याकरता मी छोटासा गुळाचा खडा घेतलाय। गुळाचे फायदे सर्वांना माहीत आहे। थंडीमध्ये शरीराला खूप सारी ऊर्जा मिळते गुळापासून। आणि आपला काढा आपण हा पिऊ शकत नाही, परंतु गुळ घातल्यामुळे तो असा गोड लागतो, म्हणून आपण सहज पिऊ शकतो। लहान मुलं सुद्धा याला सहज पितात। त्यानंतर 1 टीस्पून आलं घेतले। आल्याचे पण खूप सारे गुणधर्म आहेत। थोडासा गवती चहा घेतलाय, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 8-9 छोटे काळे मिरे घेतलेत, 4 लवंग घेतल्यात, 1 विलायची घेतली आणि 2 चिमूटभर मी बडीशोप घेतलेली आहे। त्यानंतर 1 चिमूटभर मी ओवा घेतलेला आहे आणि असे 3 छोटेसे तुळशीचे फ्रेश असे हिरवी पानं घेतलेली आहेत। 3-4 असे ढगळे घेतलेत। तर टोटल हे 20-25 तुळशीचे पानं आहेत। तर चला तर मग आपण आता काढा बनवायला सुरुवात करूया। हा 1 ग्लास भरून मी पाणी घेतलेलं आहे। साधारणतः हे 2 छोटे कप पाणी आहे। आपल्याला हे पाणी पूर्णपणे काढा बनवण्याकरता वापरायचं आहे आणि हे पाणी आपल्याला इतपत उकळायचं आहे की हे उकळल्यानंतर अर्धा ग्लासच झाले पाहिजे। मी हे पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये हा 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। मी पातेल्यातलं पाणी गॅसवरती गरम करायला ठेवलंय। गॅस फुल केलेला आहे। आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे। आता मी या उकळीमध्ये सर्वात प्रथम हा गुळाचा खडा घालणार आहे। गुळ आपण छान पगळून घेऊया। 1च मिनिट मी गुळाचा खडा थोडासा पगळून घेणार आहे। त्यानंतर या प्लेटमध्ये जी सर्व सामग्री घेतली होती ती सर्व मी या पातेल्यात घालणार आहे। सर्वात प्रथम आता हे तुळशीचे पानं टाकूया, त्यानंतर आले, त्यानंतर हा गवती चहा, त्यानंतर विलायची, दालचिनी, काळे मिरे, लवंग आणि शेवटी ओवा आणि बडीशोप। आपले हे सर्व टाकलेले पदार्थ पाण्यामध्ये छान उकळत आहेत। 1 मिनिट मी यांना छान असं फुल गॅसवर उकळून घेणार आहे। 1 मिनिट झालेला आहे। आता आपण गॅस एकदम लो करणार आहोत। आता लो गॅसवरती एक 7 ते 8 मिनिट मी हा काढा छान उकळून घेणार आहे। तर आपल्याला हा काढा मंद गॅसवर एक 7-8 मिनिट का उकळायचा आहे, तर आपण जे 1 ग्लास पाणी घेतलं होतं ते पाणी आपलं अर्धाच ग्लास झालं पाहिजे। आणि हे सर्व टाकलेले पदार्थ यामध्ये छान उकळल्या जातात, त्याचा अर्क त्यामध्ये उतरतो आणि एकदम छान असा काढा, गुणकारी काढा तयार होतो। 6 मिनिट झालेले आहेत। आपला काढा छान उकळत आहे आणि खूप छान सुगंध पण येतोय। तर हा घरगुती रामबाण उपाय आहे सर्दी, खोकला, पडशासाठी। आणि तुळशीचे पानं आपण यामध्ये घातलेले आहेत। तुळस तुम्हाला माहीतच आहे बहुगुणकारी आहे। तर हा बहुगुणकारी आपला काढा आता तयार होत आहे। आणखीन 2-3 मिनिट आपण उकळून घेऊया। एक 7-8 मिनिट झालेले आहेत आणि आपला काढा सुद्धा खूप कमी झालेला आहे। त्याचं प्रमाण दाखवते मी तुम्हाला, पहिल्यापेक्षा खूप कमी झाले आणि सुगंध पण जास्त सुटलेला आहे। त्यावरून आपण ओळखायचं की आता आपला काढा रेडी झालेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि काढा आपण गाळून घेऊया। मी हा ग्लास घेतलेला आहे, त्यावरती ही गाळणी ठेवलेली आहे। आता आपण हा काढा गाळून घेऊया। खूपच छान बनलाय आपला काढा आणि सुगंध पण खूप सुंदर येतोय। लहान मुलांना थंडीमध्ये हा काढा तुम्ही अवश्य प्यायला द्या।
आपला काढा तयार झालेला आहे. तुम्हाला माझा हा थंडीसाठी स्पेशल बहुगुणकारी काढा आवडला असेल तर मराठी सुगरणला नक्की सबस्क्राईब करा.